एक अशी वेबसाईट जी तुमचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचवणार आहे। तुम्ही आयकॉनिक मराठीला फॉलो केलंय, तुम्हाला समजलंच पाहिजे। तुम्ही कंटेंट क्रिएटर असाल तर तुम्हाला स्टॉक फुटेज लागतात, साऊंड इफेक्ट लागतं, रॉयल्टी फ्री म्युझिक लागतं, इव्हन टायटल ॲनिमेशन सुद्धा लागतात। मग आता हे बनवायचं म्हटलं तर भरपूर सारा वेळ निघून जातो किंवा डाउनलोड करायला गेलं तर पेड असतात। पण हे सगळं तुम्हाला 100% फ्रीमध्ये मिळू शकतं। ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर जाऊन जस्ट तुम्हाला सर्च करायचं आहे जे पाहिजे आणि ते तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकताय। आहे ना भारी? तुमच्या मित्राला पण सांगा।